आयली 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 आमगेली कोण ती? हाव पातळी इथे मीठ समज पळयती. हा मीठ समूह समूह अशील म्हणकेच अस. अय्यो देवा, हाव सांगिले तुमका रणपंत मीठ समज की म्हण पळोचक, मिठ्ठे डब्बंत मीठ समज की म्हण पळोचक नाही. गुंडा कोण येईल म्हण पळ रे चिके. अम्मा ती आली अम्मा ती. ती म्हणले कोण रे, कोण येला? ती गळबाई अम्मा आईल अम्मा. कसं ने गळबाई अम्मा कोण रे ती तश म्हणा रे? ही चिपळे अम्मा, हाव सांगेल गळबाई अम्मा. तू केन्ना सांगता असतना ती कितलं उलला रे थोंड दंपना म्हणून. तू केन्ना सांगता असतना त्या गळबाई अम्मा पिट्टासी म्हणून तीच म्हणता. अयो मेघेल मर्याद काढतास मोह चिके नुते राब रे गुंडा. कसं ने मक्का गळबाई अम्मा म्हणतो ही पातळ माई आत्तो वचन पूर जन काय सांगून येता. आवानी केन्ना तुमगेल घरकडी आना.